नमस्कार मित्रांनो, डिवॉप्शन त्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गिटलॅबबद्दल. गिटलॅब काय आहे, गिटलॅबचं अकाउंट कसं ओपन करायचं, हे सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. चला तर मग पाहूया. गिटलॅब इज like a GitHub services or service that organized can be used to provide internal management of Git repository. It is self-hosted Git repository managed system that keeps the user code private and can be easily deploy the changes of the code. हे गिटलॅब हे एक गिटहब सारखंच आहे. ह्याच्यामध्ये आपण आपले जे रिपॉझिटरी आहे ते मॅनेज करू शकतो, त्यामध्ये चेंजेस करू शकतो. जे आपले जे रिपॉझिटरी आहे त्याच्यामध्ये आपण डिप्लॉय पण करू शकतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गिटलॅबमध्ये काय काय सर्व्हिसेस आहेत. गिटलॅब खूप साऱ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, मॅनेजिंग करते. तुमचा जो कोड आहे तो मॅनेज करतो, शेअरिंग करतो. एका प्लॅटफॉर्महून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर कोड शेअर करण्यासाठी गिटलॅबसुद्धा आपल्याला मदत करते. गिटहबसारखं किंवा गिटसारखं किंवा बिट बकेट म्हणून यांचं एक टूल आहे त्यांच्यासारखं. विकी पण करते. विकी म्हणजे काय, जेव्हा तुमचे प्रोजेक्ट असते, प्रोजेक्टचा कोड वगैरे असतो, तो प्रोजेक्टचा कोड मेंटेन करण्याचं काम, त्याचं जे डॉक्युमेंटेशन आहे ते मेंटेन करण्याचं काम विकी करते. त्यानंतर बग ट्रॅकिंग आहे, त्यानंतर CI/CD, जसं जेंकिंगमध्ये आपण CI/CD यूज करतो, हे सुद्धा CI/CD आपण गिटलॅब थ्रू यूज करू शकतो. आज आपण पाहणार आहोत गिटलॅबचं अकाउंट कसं ओपन करायचं, नवीन अकाउंट. चला तर आज मी तुम्हाला शिकवतो. फर्स्ट तुम्ही वेबसाईटवर जा, ब्राउझरवर जा. ब्राउझरवर गेल्याच्या नंतर तुम्ही इथं टाका, तुम्ही gitlab.com. त्या टाकल्याच्या नंतर असं एक पेज येईल. पेज आल्याच्या नंतर तुम्ही लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर इथे खूप सारे रजिस्टर नाव आहे. अकाउंट जर नसेल तर आपण रजिस्टर करू शकतो. आणि ही खूप सारे ऑप्शन आहेत. ह्याच्या मार्फत सुद्धा गुगल अकाउंट म्हणजे जीमेल अकाउंट थ्रू सुद्धा आपण अकाउंट ओपन करू शकतो. त्यानंतर गिटहबचं जर तुमचं पहिलं अकाउंट असेल तर सुद्धा आपण गिटलॅबवर अकाउंट काढू शकतो, किंवा बिट बकेट, नंतर सेल्सफोर्स, ट्विटर. हे सर्व नसेल तर तुम्ही रजिस्टरवर क्लिक करा. त्यानंतर फर्स्ट नेम टाका. मी टाकतो गोविंद युराळे. त्यानंतर तुम्ही युजर नेम टाका. मी गोविंद डिवॉप्स टाकतो युजर नेम, गोविंद डिवॉप्स इंट. ओके, ते अवेलेबल आहे का नाही हे चेक करते. ते आहे आपल्याकडे ते अवेलेबल. त्यानंतर ईमेल ID टाईप करा तुमचा. त्यानंतर पासवर्ड. त्यानंतर क्लिक करा आय एम नॉट रोबोटवर. ओके, त्यानंतर रजिस्टरवर क्लिक करा. रिक्वेस्ट न्यू, आपल्याकडे एक मेल आला असेल. रिक्वेस्ट न्यू कन्फर्मेशन मेलला आपण क्लिक करा. त्यानंतर मेल ID तुम्ही इथं टाका. आता मेल आला असेल तुम्हाला. ओके, हा पागे मेल आलेला आहे. मग कन्फर्म युअर अकाउंट करा.
म्हणतं ते. त्यानंतर पासवर्ड एंटर करा. वेलकम टू गिटलॅब गोविंद. जस्ट मी. तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाका. तुम्हाला जर ऑफिससाठी यूज करत असेल तर माय कंपनी और टीमसाठी असं तुम्ही ऑप्शन टाकू शकता. तुम्ही तुमचं जे मी डेव्हऑप्स इंजिनियर म्हणून टाकतो. तुम्ही इथं काय पण टाकू शकता. म्हणजे आय वॉन्ट टू लर्न द बेसिक ऑफ गेट, किंवा ह्यामध्ये खूप सारे चॉईस आहेत, त्यामध्ये तुम्ही काहीही टाकू शकता असं म्हणायचं आहे मला. ग्रुप नेम मागतोय मी डेव्हऑप्स असं माझं ग्रुप नेम टाकतोय मी. प्रायव्हेट ठेवतोय ते. तुम्ही प्रायव्हेट किंवा पब्लिक असं काही दोन्ही पण करू शकता. प्रोजेक्ट नेम तुम्ही इथं तुमचा प्रोजेक्ट नेम ॲड करू शकता. लेट्स गो. हे पहा, आपण आलेलो आहोत आता. इथे खूप सारे ऑप्शन आहेत. इथं तुमचं प्रोफाईल नाव, माझं गोविंद डेव्हऑप्स असं प्रोफाईल नाव, आणि असे खूप सारे ऑप्शन आहेत. हे पहा, मार्ज करू शकतो, इश्यू, मार्ज रिक्वेस्ट, CI/CD, सिक्युरिटी कंप्लेंट, डिप्लॉयमेंट, मॉनिटर, इन्फ्रास्ट्रक्चर, असे खूप सारे ऑप्शन आहेत. आणि खूप मजेशीर हे जे येणारे व्हिडिओ आहेत ते खूप मजेशीर व्हिडिओ येतील मराठीमध्ये. आजचा होता अकाउंट कसं ओपन करायचं. गिटलॅबची एक सुरुवात होते, ती सुरुवात केली आहे मी. ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूप सारे ऑप्शन आहेत इथं. सेटअप CI/CD, क्रिएट और इम्पोर्ट रिपॉझिटरी, इन्व्हाइट युअर कलिग्स, असे खूप सारे इंटरेस्टिंग पार्ट आहे. जसं जेंकिंगचा इंटरेस्टिंग पार्ट आहे, तसं खूप सारं आपण ह्यामध्ये आज आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मी आजचा व्हिडिओ थांबवतो इथंच. धन्यवाद.